मुळातच पक्ष्यांविषयी आपल्याला माहिती नाही. लहानपणापासून पक्षी आपण फक्त आपल्यासोबत राहतात, पण ते निसर्गात काय काम करतात, निसर्गाचा सांभाळ कसा करतात, या गोष्टींचं आपल्याला ज्ञान अजिबात नसतं. साधा चिमणी देखील आपल्याला माहीत नसते. आणि या सगळ्यांचा विचार करून पक्षी जर आपल्याला कळाले तर पक्षी शेतकऱ्यांचे कसे मित्र आहेत, पक्षी निसर्गाचं कसं संरक्षण संवर्धन करतात याविषयी माहिती होईल. त्यातल्या त्यात लोणारमधले पक्षी हे थोडे वेगळ्या प्रकारचे पक्षी आपल्याला म्हणता येईल, कारण इथे गोड्या पाण्याचे तसेच खाऱ्या पाण्याचे दोन्हीमध्ये आढळणारे पक्षी आपल्याला दिसतात. आणि असं पक्षी वैभव इतरत्र महाराष्ट्रात कुठेही नाही असं माझं मत आहे. कारण लोणार बघायची ज्यावेळेला संधी मिळाली होती त्यावेळेला जे दोन्ही प्रकारचे पक्षी बघायला मिळाले, हे सर्व पक्षी इतरांसमोर यावेत, या पक्ष्यांचा उपयोग कळावा या उद्देशाने अशी पक्षीमित्र संमेलनं वारंवार होणं गरजेचं आहे. यातनं हा संदेश निश्चितच आजूबाजूच्या सगळ्या लोकांवर जाईल असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.